ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। रत्नागिरी तहसील कार्यालय, संगमेश्वरमधील हातीव ग्रामपंचायत आणि दापोलीमधील दाभोळ ग्रामपंचायत, राजापूर नगरपालिका यांसह JSW पोर्ट, आंग्रे पोर्ट, फिनोलेक्स पोर्ट, अल्ट्राटेक कंपनी या प्रमुख 4 कंपन्या, रेल्वे स्टेशन अशा विविध ठिकाणी जिल्ह्यात कोणतीही अफवा न पसरता प्रशासनाकडून यशस्वी मॉक ड्रिल पार पडलं। पाहूयात। हॉल में फर्स्ट टीम रेडी है। अजून कोण आहे का? संकट येतो। मला विश्वास आहे की प्रत्येक नागरिक जे आहे, देशाचे नागरिक, ते आपले प्रथम कर्तव्य म्हणून ते आपले जे जबाबदारी आहे ते पार पडतात। आणि आज रोजी सुद्धा आपल्याला जे भारत देशाचे किंवा राज्य शासन आपल्याला जे निर्देश दिले होते ते आपण पार पाडलेले आहे। आणि कुठलेही अफवा न पसरवता आपण कालच इन्स्ट्रक्शन्स नंतर मीटिंग घेतलं होतं आणि चांगल्या पद्धतीने आपण राजापूरमध्ये सुद्धा 4 वाजता मॉक ड्रिल झालेलं आहे आणि 2 ग्रामपंचायतीमध्ये संगमेश्वर आणि दापोली आणि आपले रेल्वे स्टेशन जे आहे रत्नागिरीचे रेल्वे स्टेशन तिथे सुद्धा आपण हे यशस्वीरित्या पार पडलं। आणि त्यासाठी आपले सर्व विभाग जे आहे, MMB आहे, फिशरीज डिपार्टमेंट आहे, आपले कोस्ट गार्ड असू द्या आणि स्पेशली पोलीस विभाग आणि त्यासोबत आरोग्य विभाग आहे, नगर परिषदचे फायर टेंडर्स, त्यांचे ब्रँच, सगळ्यांनी खूप NCCचे जे कॅडेट्स आहेत, स्काउट्स अँड गाईड्स जे विद्यार्थी आहेत, ते सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं। आणि आपण एक कॉलेज सुद्धा निवडलं होतं, त्यामध्ये स्कूलमध्ये कशा प्रकारच्या मॉक ड्रिल करायला पाहिजे
ते सुद्धा आपण इन्स्ट्रक्शन्स काल दिलं होतं. तो सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि मी आता SP साहेबांना एक 2 शब्द सांगायचे विनंती करतो. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे भारत सरकारने आपल्याला निर्देश दिलेला होता की 7 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपण मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास हे 244 जिल्हे जे आहे पूर्ण देशभरात तिथे करायचे आणि त्यामध्ये 16 जे ठिकाणं होते आपल्या राज्याचे होते आणि त्यामध्ये एक जे आहे रत्नागिरीचा होता. आणि आपण आज जे आहे आपल्यासोबत आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक तसेच आपले जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहे आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या गायडन्समध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल आपण आज 5 ठिकाणी आपले जिल्हा जे आहे तिथे आपण कंडक्ट केला आणि त्यापैकी एक जे आहे ते आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रिसाइजली तहसील कार्यालयामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि जे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला भारत सरकारने दिला होता आणि राज्य शासनाने आपल्याला काल जे लेखीपूर्वक इन्स्ट्रक्शन दिला होता ते सगळ्यांचे आपण पालन केलेलं आहे. आणि आपण जे एव्हॅक्युएशन करायला पाहिजे बिल्डिंगमध्ये एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू ते आपण केलेले आहे आणि नियरली 10-15 लोकांना मॉक ड्रिलमध्ये ज्यांना इंजोर्ड लोक आहे अशांना आपण ॲम्ब्युलन्सद्वारे आपल्याकडे 3 ॲम्ब्युलन्स होते त्यामध्ये कार्डियाक सगळे त्या सुविधा होती ऑक्सिजन सगळे तर त्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये त्यांना एव्हॅक्युएशन सुद्धा केलेले आहे आणि संपूर्ण बिल्डिंगचे जे आपले कर्मचारी होते किंवा आपले NSSचे जे कॅडेट आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.